सागर पावर त्याच्या खेळ घडामोडी। अच्छा मुझे बोलो ये हमेशा ये लोग ये आपको लूटता है ना, अभी जबरदस्ती पैसा लिया, अभी आपको सीधा जा रहे थे, ये लोग ने पैसा लिया, ये 800 रुपया काय के लिए दिया आपको? आप महीने में दर्दी नहीं कराते हो? ये बगा गाँव का, ये झारखंड से है, इनाम खान झारखंड से है। ये बगा रात्रीचे आता 2 वाजून गेले, 800 रुपयाची पावती फाडली आणि ही सांगितली टोईंगची पावती आहे। तुम्ही मला सांगा हा माणूस कधीतरी वर्षातून एकदा येतो आणि 800 रुपयाची पावती फाडले। तिथे कॉन्स्टेबलचं नाव काय? बोरसे साहेब आहेत। आणि जमादारांचं नाव काय? तिथे जमादार असे 2 अधिकारी पोलीस अधिकारी आहेत। हे लुटालूट भर रात्री चालले, काट्या घेऊन हे लोक काट्या लोकांच्या अडवतात, काट्या घेऊन जबरदस्ती करतात। ही पावती आहे, ही पावती बघा। आणि कुठल्या बेसवर? पहाटे 2 वाजता ही वसुली चालली आहे, पहाटे 2 वाजता। आणि हे रोज चाललंय, ह्यांचं रोज लोकांना लुटतायत। हे अशा बाहेरच्या गाड्या अडवायच्या आणि यांच्याकडून पैसे घ्यायचे। महाराष्ट्राच्या बाहेरच्या गाड्या, हरियाणा, नेपाळ, याच्या जर एमएच गाड्या नसतील त्या गाड्या अडवून हे 800-800 रुपयाच्या 900-900 रुपयाच्या पावत्या बनवणार। यांना कारण विचारलं असतं याची जबाब देतात की बोलतात की तिथे पुढे गेला की त्रास होईल। हे बघा गव्हर्नमेंटनी दिलंय का? बीजेपी सरकारने यांना सांगितलंय का की अशी वसुली करा? पोलिसांनी चोराला मार दिली तर ऐकलेच असाल, मात्र नागपूर शहरातील गणेशपेठ बस स्थानकासमोर वाहतूक पोलीस यांचे कर्तव्य बजावत असताना रिक्षा चालकांनी त्यांना बेदम मारहाण केल्याची घटना घडली। नागपूर शहरातील गणेशपेठ बस स्थानकासमोर वाहतुकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते, मात्र या परिसरामध्ये खासगी वाहने ऑटोसह बेकायदेशीररित्या उभी असल्याने या विरोधात वाहतूक पोलीस कर्मचारी किशोर धपळे व प्रकाश सोनावणे यांनी चालान व जामाची कारवाई सुरू केली। या कारवाई दरम्यान ऑटो चालक मयूर राजूरकर व सोनू कांबळे यांनी वाहतूक कर्मचाऱ्याशी वाद घालण्यास सुरुवात करत याच वादाचे रूपांतर पुढे मारहाणीत केले। या वादामध्ये ऑटो चालकांकडून पोलीस कर्मचाऱ्यांचे कपडे फाडण्यात आले। या सर्व घटनेनंतर गणेशपेठ पोलिसांनी ऑटो चालकांना अटक केली असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला। नाशिक येथील नगरसेविका हेमलता पाटील यांच्या घरातील चोरी केलेले 28 तोळ्यांचे 3 बिस्किटे परभणीत विकल्याप्रकरणी पोलिसांनी सराफासह चौघांना अटक केली आहे। विजय नाजभाजन, गौतम इंगळे, विठ्ठल बहिवाल, शिवाजी खुडे अशी आरोपींची नावे असून त्यांच्याकडून 3 सोन्याची बिस्किटे व 1,70,000 रुपयांची रोकड जप्त करण्यात आली। विजय नाथभाजन हा हेमलता पाटील यांच्या वॉचमनचा मुलगा असून त्यांनीच ही बिस्किटे त्याच्या मित्रांच्या मदतीने परभणीत विकल्याचे पोलीस तपासात समोर आले। मैत्रिणींचे लाड पुरवण्यासाठी नाशिक येथील राहणाऱ्या 2 अल्पवयीन मुलांनी तब्बल 13 दुचाकी वाहने सोडण्याचा प्रकार उघडकीस आलाय। याच दुचाकी विकून मिळालेल्या पैशातून ते मैत्रिणींचे हाऊसमोज पूर्ण करत होते, मात्र व्हॅलेंटाईन डेच्या अनुषंगाने त्यांना 1 दिवस आधीच अटक करण्यात आली।
घरातील परिस्थिती हलाखीची असल्याने इतर खर्चासाठी व मैत्रिणींच्या हौसमौजेसाठी तब्बल 13 दुचाकी वाहने चोरण्याचे कृत्य नाशिक येथील दोन अल्पवयीन मुलांकडून करण्यात आल्याचे समोर आले. दुचाकी वाहने विकून मिळालेल्या पैशांमधून घर खर्च व मैत्रिणीचे लाड पुरवले जात होते. मात्र हा सर्व प्रकार व्हॅलेंटाईन डेच्या एक दिवस आधी उघडकीस आल्याने शहरात चर्चेला विषय मिळाला आहे. गेल्या काही महिन्यात अनेक दुचाकी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली होती. यांपैकी 13 दुचाकी ताब्यात घेऊन इतरांचा शोध सुरू करण्यात आलाय. त्यांच्याकडून एक चोरीस गेलेली मोटरसायकल जप्त करण्यात आली होती. या दोन्ही बालकांना अधिक विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या मैत्रिणींवर खर्च करण्यासाठी ती मोटरसायकल चोरल्याचे सांगितले. 12 मोटरसायकल अधिक हस्तगत करण्यात आलेल्या आहेत की ज्यामध्ये गंगापूर पोलीस स्टेशनची एक मोटरसायकल चोरीस गेलेली, तसेच भद्रकाली पोलीस स्टेशनच्या 4 मोटरसायकली अशा मिळून आलेल्या आहेत. आणि इतर मोटरसायकली सुद्धा चोरीच्या आहेत. अशा एकूण 12 मोटरसायकली किंमत 5,80,000 असा मुद्देमाल त्या दोन्ही विधी संघर्षित बालकांकडून हस्तगत करण्यात आले. या दरम्यान दोन्ही अल्पवयीन प्रेमवीरांना ताब्यात घेऊन त्यांची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली. बीडचे अप्पर जिल्हाधिकारी कांबळे व त्यांच्या कार्यालयातील एक कारकून 10 दिवसांपूर्वी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने 5 लाखांची लाच घेताना अटक केली होती. यानंतर त्यांच्या मालमत्तेची चौकशी केली असता बँक खात्यात 20 लाख रुपये नगद, 60 लाखांच्या ठेवीसह 3 बंगले, 2 फ्लॅट, 40 तोळे सोने व इतर मालमत्तांची कागदपत्रे सापडली आहेत. त्यांच्या नावे नांदेडसह औरंगाबाद येथे बंगले असून बंगल्यांची किंमत जवळपास 1 कोटीपेक्षा जास्त आहे. BM कांबळे यांनी पुरवठा विभागातील चौकशीचा अहवाल सोयीस्कर देण्यासाठी गोदाम रक्षकाकडे काही दिवसांपूर्वी 5 लाख रुपयांची मागणी केली होती. आधार न्यूज मध्ये घेत आहोत छोटासा ब्रेक, पाहत रहा आधार न्यूज. जो आजार आहे हा नेमका आजार काय आहे? MPRT म्हणजे मॅन्युअल फायमोसिस रिट्रॅक्शन टेक्निक. तर आपली जी MPRT जी पद्धत तुम्ही स्वतः डेव्हलप केलेली आहे, तर ती नेमकी काय आहे आणि कशा पद्धतीने डेव्हलप केलेली आहे? डायबिटिक पेशंट मध्ये आपण ही गोष्ट करत आहोत. अदरवाइज बाकी सगळ्या मुलांमध्ये ही ट्रीटमेंट आपल्याला अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केल्या जाते. केंद्र व राज्य शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे संपूर्ण देशात महागाईचे आवडून उसळला असतानाच नोटाबंदी व GST ने सर्वसामान्य जनतेचे कंबरडे मोडले आहे.
देशात दिवसेंदिवस बेरोजगारी वाढत असून सुशिक्षित तरुणांना नोकरीसाठी वणवण भटकावे लागते. तरीही राज्य सरकार जनतेला अच्छे दिन से काजरस दाखवत आहे. अशा परिस्थितीत निद्रेत असलेल्या शासनाला जागे करण्यासाठी भाजप सरकार विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस कडून कल्याण तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. गेल्या 4.5 वर्षामध्ये या सरकार जेव्हा निवडणुकीसाठी उभं राहिलं 2014 साली त्यावेळेला लोकांना युवकांना वेगवेगळे आमिष दाखवली. 2 कोटी दर वर्षाला नोकऱ्या देतो, 2 वर्ष जॉब 2 कोटी जॉब तयार होती आणि प्रत्येक वर्षाला 2 कोटी मुलांना युवकांना नोकऱ्या मिळतील अशा प्रकारचे मोठे मोठे आश्वासनं दिली. परंतु आज 4.5 वर्ष झाली तरी सुद्धा या सरकारने तब्बल 6.76% ही बेरोजगारी वाढलेली आहे. जगातील सर्वात मोठा टक्का युवकांना बेरोजगारीनं वाढवण्याचं कारण हे मोदी सरकार झालेलं आहे. आज या मोदी सरकारला उत्तर देता येत नाही की युवकांच्या नोकरीविषयी तुम्ही काय करता, त्यामुळे युवकांची ठट्टा उडवण्याचं काम हे मोदी सरकारने केलेलं आहे. बेकारी वाढलेली आहे. या सरकारने खोटे आश्वासन दिले, मोदी सरकारने खोटे आश्वासन दिले. फेकू सरकार यांनी सांगितलं तुम्हाला 2 कोटी दर वर्षी नोकऱ्या देत जाऊ आणि आता तिथे एकही नोकरीचा पत्ता नाही. जीएसटी लावणे आणि उद्योगधंदे छोटे मोठे उद्योगधंदे बंद केले, त्याच्यामुळे 2 कोटी लोकांना नोकऱ्या दिल्या होत्या की 4 कोटी लोक बेघर झालेले आहेत, बेकारी झालेले. असा या सरकारला आपल्याला इथे ठेवत आहे का? या सरकारला धक्का भरून आता आपल्याला बाहेर काढण्याची चान्स आलेली. या मोर्चामध्ये प्रदेश प्रवक्ते महेश तपासे, जिल्हा अध्यक्ष रमेश हनुमंते, राष्ट्रवादीचे नेते वंडार पाटील यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते सहभागी झाले. यावेळी सरकार विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. प्रतिनिधी शरद शहाणे सह आधार न्यूज मुंबई डेस्क. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा येथे पोलिसांनी करोडो रुपयांच्या बनावट नोटा जप्त केल्या असून या प्रकरणी पोलिसांनी एकाला अटक केली तर 4 आरोपी फरार आहेत. या कारवाईत 200 व 500 रुपयांच्या बनावट नोटा आरोपींकडून हस्तगत करण्यात आल्या. मोताळा येथील मोहेगाव मध्ये एका शेतातून कोट्यवधींच्या बनावट नोटांनी भरलेली बॅग बोरेखेडी पोलिसांनी हस्तगत केली आहे. दरम्यान पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार एका शेतात बनावट नोटांचा व्यवहार सुरू होता. पोलिसांनी छापा टाकत एका आरोपीला अटक केली असून 4 आरोपी फरार झालेत. या बनावट नोटांमध्ये 200, 500 व 2000 रुपयांच्या नकली नोटा असून तब्बल 1 कोटी बनावट नोटा सापडल्यात. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत असून फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. हॅलो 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 गाडी उतरी आहे ना, माहिती आला ना उधर. प्रतिनिधी जैनुल अबेउद्दीन सह आधार न्यूज मुंबई डेस्क. सध्या फेसबुक वरील ठाणे बालघर मनसे अध्यक्ष अविनाश जाधव यांनी विरार येथील एका कॅन्सर पीडित रुग्णाचे 16 लाख रुपये घेणाऱ्या एका बिअर शॉप मालकाला मारतानाचा व्हिडिओ सांगताच व्हायरल होताना दिसतोय. महत्वाचं म्हणजे हा प्रकार फेसबुक लाईव्ह करण्यात आलाय. मनसेची दादागिरी दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे. याचंच उदाहरण म्हणजे ठाणे पालघर मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी कायदा हातात घेत विरार येथील एका बिअर शॉप चालक राजू शेट्टी याला फेसबुकवर लाईव्ह करत मारहाण करतानाचा व्हिडिओ लाईव्ह केलाय. या व्हिडिओमध्ये शेट्टी याला मनसे अध्यक्ष अविनाश जाधव बेदम मारहाण करत असल्याचं दिसत आहे. आम्ही रुग्णाला न्याय मिळवून देणार असल्याचे अविनाश जाधव यांनी सांगितले. मात्र कायदा हातात न घेता हा प्रश्न सामंजस्यपणातून देखील सोडवता आला असता. दरम्यान हा मारहाणीचा व्हिडिओ सर्वत्र चांगलाच व्हायरल होतोय. मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. आज मी विरारमध्ये आहे. विरारमध्ये मी अशा जागी आहे जिथे मराठी माणसाचा मान सन्मान ठेवला जातो. एक मनसे विरहित दुसऱ्या पक्षाचा एक शाखा प्रमुख आहे ज्यांनी एक बातमी काही दिवसापूर्वी फेसबुकला पाहिली होती. आमच्या नितीननं एक बातमी केली होती. कॅन्सर पीडित एक व्यक्ती होता, त्याला एका शेट्टीनी 16.5 लाख रुपये खाल्ले. आज आमचा तो कॅन्सर पीडित व्यक्ती जो आहे तो 5-5 हजार रुपयासाठी मोहताज आहे. आणि हा माणूस तो व्यक्ती आहे, नाव काय तुझं? राजू शेट्टी. या व्यक्तीनं त्याच्याकडनं 16.5 लाख रुपये घेतले. आज आमचा माणूस
कॅन्सर या आजाराने त्रस्त आहे आणि रोज त्याला औषधाला पैसे लागतात. हा माणूस त्या या माणसाकडे तो माणूस रोज येतो, त्याच्या हक्काचे पैसे मागतो, परंतु तो त्याला पैसे द्यायला तयार नाही. आज अशा वाईट परिस्थितीत त्याच्याबरोबर कोणी नाही. 2 दिवसापूर्वी आमच्या नितीननं लाईव्ह केला होता, या फेसबुक लाईव्ह केला होता आणि त्याला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी एक प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर इथे स्थानिक नाव काय आपलं, विवेक पवारने नितीनला फोन करून सांगितलं की हा माणूस त्याच्या इथे राहतो. त्याच्यानंतर नितीनचा मला फोन आला, मी आमच्या प्रफुल्ल जयेंद्रला आमच्या कर्माला फोन केला आणि ते ताबडतोब इथे पोचले आणि त्याच्यानंतर त्यांनी याचा शोध घेतला आणि आज आमच्या समोर उभा आहे. काय करायचं आहे तुला, त्यांना पैसे द्यायचे आहेत नाही द्यायचे आहेत कधी मला थोडं कधी तो माणूस गेल्यावर लवकरात लवकर. पण का कशासाठी पैसे घेतो होते ते सगळे तू त्याचे? त्याच्यासाठी मी पासर घेतलेलं आहे त्यांच्याकडे. हा त्यांना मुलीने बोललेलं म्हणून बरोबर मला मी असा पासिन म्हणून मला माहित नव्हता. आता ती लोक मी एवढा पैसे दिले कॅश नाही मला हे नाही आहे बरोबर आहे. आता मी मला द्यायचं आहे, मी कबूल केलं, मी मान्य करतो, एवढून चूक झालं मला लवकरात लवकर त्यांना द्यायचे पैसे. मला पण वाईट वाटतं तुला. मग तो माणूस कधी गेल्यावर लवकरात त्या बिचाऱ्याच्या आजाराला जर त्याच्या पैशाचा उपयोग होणार नसेल तर तुझ्या पैशाचा उपयोग काय त्याला? आज त्याच्या पैशावर तू मजा करतो, तू तुझे व्यवसाय उघडले, तू तुझं वाईन शॉप आहे ना काय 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 बियर शॉप आहे तुझे. आणि तो माणूस आज हॉस्पिटलमध्ये त्याच्या आजारासाठी पैसे नाहीत म्हणून हे करतो. मी नेऊन स्वतः मी हॉस्पिटलला गेलो, 5,000 रुपये दिले, उपचार केले, 4 दिवस अगोदर त्यांना 10,000 दिले, मग 5,000 दिले. मग काय लागलं तर मला फोन करा. हा पण त्यांना 5,000 आणि 10,000 रुपयात आजार होतो कॅन्सरचा. तू वाईन शॉप इथे बियर शॉप खोलून बसलाय, तुझा धंदा खोलून बसलाय, स्वतःच्या मालकीचं घर आहे तुझ्याकडे, ते सगळं असतात. आमचा नितीन आहे ना, नितीन रोज कॅमेरा समोर एक कानाखाली मारतो. पण नितीनची आणि माझी पद्धत वेगळी आहे. नितीन एक मारतो आणि मी खूप मारतो. नोटबंदीनंतर देशभरात बेरोजगारीची समस्या दिवसेंदिवस वाढली असून पंतप्रधान मोदी यांचे दरवर्षी 2 कोटी रोजगार उपलब्ध करून देण्याचे खोटे आश्वासन फक्त मतांसाठी भूलथापा होत्या असा खणखणीत आरोप औरंगाबादातील राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कैलास पाटील यांनी केला. औरंगाबादेतील शहागंज ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत वाढती बेरोजगारांच्या समस्या दूर करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मोर्चा काढण्यात आला. तसेच दहशतवाद, काळ्या पैशाचे कंबरडे मोडणारा सर्जिकल स्ट्राईक म्हणून या नोटबंदीचे ढोल पिटले गेले, मात्र प्रत्यक्षात बेरोजगारांवर सर्जिकल स्ट्राईक झालाय. शिवाय उद्योग सेवा क्षेत्रात नोटबंदीचा गंभीर परिणाम झाला असून लाखो तरुण बेरोजगार झालेत. अनेक बेरोजगार तरुण गुन्हेगारीत ओढले गेलेत. मोदी सरकार जबाबदार असल्याचा आरोप कैलास पाटील यांनी केला. या ठिकाणी वेळ आलेली आहे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी हा मोर्चा काढलेला आहे आणि विद्यार्थी आणि या जिल्ह्यातल्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं हा निषेध मोर्चा या ठिकाणी काढून सरकारचा आम्ही निषेध करतो. सरकारला आता काढून द्यायची वेळ आलेली आहे. अगदी पेट्रोल डिझेल पासून सर्वसामान्यांना फसवणारे या सरकारनं आता हकलून द्यायची वेळ आलेली आहे. यांना आता निश्चितपणे यांची वेळ भरलेली आहे आणि त्याच्यासाठी लोकांची जनजागृतीसाठी हा मोर्चा आम्ही काढलेला आहे. पालघर येथील दूध डेअरीवर FDA ने कारवाई करत खाद्यपदार्थात वापरले जाणारे तब्बल 700 किलो निकृष्ट दर्जाचे पनीर जप्त केले आहे. वसईमधील शिवकृपा डेअरी व पालघर येथील शुक्ला डेअरीत निकृष्ट दर्जाची पनीर तयार करत असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. हे बनावट पनीर बनवण्यासाठी सूर्यफूल तेल, ग्लिसरीन मोनोस्ट्रीट लिक्विड, दूध पावडरचा वापर केला जात होता. या दोन्ही डेअरीवरून 3,32,000 रुपयांचा साठा जप्त करण्यात आला असून बनावट पनीर नष्ट करण्यात आले. मात्र नागरिकांच्या आरोग्याशी सर्रासपणे खेळ सुरू असल्याचेही समोर आले. 500 पेक्षा जास्त टार्गेट होतं आणि त्यामध्ये 300-350 आमचे ऑलरेडी चेकिंग झालेले आहेत आणि त्यामध्ये काही लोकांनी सुधारणा करून घेतल्या, त्यामुळे त्यांना पुढे आम्ही ऍक्शन्स घेतलेले नाहीत. पण काही लोकांनी जवळपास 27 का 28 लोकांनी सुधारणा केल्या नाहीत, म्हणजे आम्ही फेर तपासणी केली आणि तरीही सुधारणा केल्या नाहीत, तर अशा 27 ते 28 रेस्टॉरंट्सचे लायसन्सेस आम्ही सस्पेंड केलेले. एकीकडे केंद्र व राज्य सरकार बजेटमध्ये शिक्षणावर कोट्यवधीचा खर्च दाखवतोय, तरी देखील नांदेड जिल्ह्यातील तामसे येथील अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना खुल्या आकाशात आईचे धडे गिरवण्याची वेळ आली आहे. ग्रामीण भागातील चिमुकल्यांकरिता शासनाकडून प्रत्येक ठिकाणी अंगणवाडीची व्यवस्था करण्यात येते, मात्र नांदेड जिल्ह्यातील
तामसा तालुक्यातील चिमुकल्या विद्यार्थ्यांसाठी शासनाने अंगणवाडीची व्यवस्था न केल्याने येथील विद्यार्थ्यांना खुल्या आकाशातच अक्षरशः धडे गिरवावे लागतात. या विद्यार्थ्यांना अंगणवाडी नसल्याने इमारती अभावी त्यांना समाज मंदिरामध्ये चक्क अंगणवाडी भरवावी लागते. याबाबत अनेक वेळा जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी, गट विकास अधिकारी यांना लेखी निवेदन देऊनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असून अंगणवाडीची योग्य व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी पालकांकडून करण्यात येते. जे छोटी छोटी मुलं आहेत त्यांच्यासाठी अंगणवाडीची जी व्यवस्था नाही आणि व्यवस्था ही एका साध्या समाज मंदिरामध्ये आहे त्यामुळे तेथील सर्व जे मुलं आहेत त्यांची शिक्षणापासून थोडी हेडसाळणा होत आहे आणि त्यामुळं साहजिकच त्या ठिकाणी एका चांगल्या इमारतीची आवश्यकता आहे आणि त्या अनुषंगाने माझी या पालक वर्गाच्या वतीने एक विनंती आहे की त्यांनी त्या ठिकाणी अंगणवाडीसाठी एक जागा उपलब्ध करून द्यावी. त्या ठिकाणी मागासवर्गीय एरिया आहे, SC ST चे लोक त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे शासनाने त्यांना वंचित न ठेवता त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून द्यावी अशी ग्रामपंचायतीला व संबंधित जे शासन वर्ग आहे त्या सर्वांना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी अंगणवाडीसाठी जागा उपलब्ध करून द्यावी. अंगणवाडीमध्ये लाभार्थ्याला लहान लहान मुलांना शिकवत आहे. माझ्या अंगणवाडीची परिस्थिती खूप गंभीर आहे. माझ्या मुलांना जागा नसल्यामुळे मी एका झाडाचा सहारा घेऊन मी माझ्या मुलांना छोट्या छोट्या बाळांना लहान असल्यामुळे मी झाडाखाली घेऊन बसते. माझी खूप गंभीर अवस्था आहे. मी सगळ्यांना निवेदन दिलं तरी पण माझी कोणीही दखल घेतली नाही. ग्रामपंचायतला सुद्धा लेटर दिलं, जिल्हा परिषदला दिलं आणि तहसीलदाराला पण दिलं, नांदेड कार्यालयामध्ये दिलं, शिहो साहेबाला पण लेटर दिलं, पण याचं कोणीही न दखल घेता माझ्याकडं लक्ष पण केलं नाही आणि देऊन सुद्धा एक महिना जवळपास एक महिना उलटून गेला तरी पण माझ्याकडं माझे बाळ कुठं बसायलेत, ही कार्यकर्ते कुठं बसायली, ग्रामपंचायतनं सुद्धा आणि तहसीलदार साहेबांनी सुद्धा माझ्याकडं न लक्ष देता पाठपुरावा केला नाही आणि माझे लेकर खूप घाण जागेवर बसतात. बाजूनं निस्ता असा आहे डव आहे पाण्याचा, या पाण्याच्या डवावर मच्छर जमलेले आहेत, हे मच्छर माझ्या बाळाच्या खाऊवर येऊन बसतात. माझ्या बाळा खाऊ खाल्ल्यामुळं माझे बाळ बिमार पडते आणि याची बिमार पडल्यामुळं याने याची दखल कोण घ्यावे. लाभार्थी येत असताना लाभार्थ्याचे पालक लोक म्हणालेत अशा घाण याच्यामध्ये मॅडम आमचे बाळ कसे पाठवा, आमच्या बाळावर जर काही परिणाम झाला, त्याची प्रकृती जर बिघडली तर या बाळावर कोण खर्च करणार आहे. आमचे बाळ पाठवत आहेत, माझ्या शाळेमध्ये 32 लेकरं आहेत, 32 लेकरांपेक्षा माझे लेकर 25 सुद्धा लेकर येईना झालेत, माझी उपस्थिती खूप कमी व्हायली. अशा घाणीमुळे ग्रामसेवकला सुद्धा लेटर देणार, ग्रामसेवक आणि सरपंच हे सुद्धा आमच्याकडे न लक्ष देता. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा आधार न्यूज. तसेच अधिक माहितीसाठी www.aadharnews.in या संकेतस्थळ अवश्य भेट द्या. MPRT म्हणजे मॅन्युअल फायमोसिस रिट्रॅक्शन टेक्निक. तर आपली जी MPRT जी पद्धत तुम्ही स्वतः डेव्हलप केलेली आहे तर ती नेमकी काय आहे आणि कशा पद्धतीने डेव्हलप केलेली आहे? डायबिटिक पेशंट मध्ये आपण ही गोष्ट करत आहोत, अदरवाइज बाकी सगळ्या मुलांमध्ये ही ट्रीटमेंट आपल्याला अतिशय उत्कृष्ट पद्धतीने केल्या जाते.